Oh, that's a ripper. That's a glorious stroke. Out! Whoa! No ball, bad luck. Oh, bad luck, you Aussies. Got him! What a performance by a 19-year-old. He persisted. He's got the great batsman. मित्रांनो, स्लोअर वनच्या पुढच्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. स्लोअर वनच्या पहिल्या एपिसोडला तुम्ही दिलेला उदंड प्रतिसाद, उदंड म्हणायचं ना? हो 2,500 व्ह्यूज काय चेष्टा आहे का? कसे झाले माहित नाही, पण आहेत 2,500. त्यामुळे त्याच्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. आणि आज आम्ही पुढच्या एपिसोडमध्ये परत आलोय. आज कुठला विषय गुरुजी? अरे काय दरवेळेला काय विषय काय साने गुरुजी व्याख्यान झालंय का? नाही, मी जरा इंटरप्ट करू का? प्लीज. मला असं वाटतं की आज आपण क्रिकेटिंग व्हेन्यूज बद्दल बोललो तर चांगलं होईल. त्याला थोडासा बॅकग्राऊंड अशी की आत्ताच आपण गॅबावरती टेस्ट मॅच जिंकली ऑस्ट्रेलिया विरुद्ध. खरंय. आणि ऑस्ट्रेलिया 32 वर्षांनी गॅबावरती हरली. सो इट इज अ कम्प्लिटली डिफरंट माइलस्टोन. सो तो थोडासा आपण आज विषय घेतला तर प्रॉब्ली चांगलं वाटेल. नक्की तुम्हाला विषय मिळालेला आहे. हो आणि आता चेन्नईमध्ये मॅच चालू आहे इंग्लंड बरोबर. चेन्नई पण आपल्या दृष्टीने खूप आयकॉनिक व्हेन्यू, इंडियन क्रिकेटिंग व्हेन्यूज मधला. आणि मॅचेस वेगवेगळे आठवतात. सगळ्यात पहिली आठवते म्हणजे ऑस्ट्रेलियाची आणि आपली 2001ची जी सिरीज होती, त्यातली जी डिसायडर मॅच होती ती आपण जिंकली. आणि ती पण एक अफलातून सिरीज होती. आणि आय थिंक दॅट कम्प्लिटली चेंज द कॉम्प्लेक्स, म्हणजे इंडिया ऑस्ट्रेलियाचं समीकरणच ते पूर्ण सिरीज ऍक्च्युली. आणि म्हणजे ग्रेटेस्ट सिरीज एव्हर असं बऱ्याच वेळा म्हणतात त्या सिरीज बद्दल. आणि म्हणजे त्याच्या मॅचचा तो उल्लेख केलास, त्याच्याबद्दल जी चौथी इनिंग होती ज्याच्यामध्ये आपण चेस करत होतो, अगदी काहीतरी 150-55चा टोटल होती, त्याच्यामध्ये पण जो कोलॅप्स झाला आपला तो म्हणजे ड्रामॅटिक होता. आणि म्हणजे एका क्षणाला असं वाटत होतं की आपण आता चाललो ऍक्च्युली. म्हणजे पण परत एकदा समीर दिघे आणि झहीर खान आणि हरभजन शेवटी त्यांनी जिंकून दिली. आणि तुला आठवत असेल त्याच्यामध्ये सरप्राइझिंगली कॉलिन मिलर होता. फंकी मिलर. आणि तो निळ्या केसाने हे करायचा, तो वेगवेगळ्या रंगाने केस त्याचे वयाचे नाहीत पण केस खूप रंगायचा. आणि तो मीडियम पेसही टाकायचा आणि मग स्पिनही करायचा, म्हणजे सगळा प्रयत्न करायचा, विकेट नाही मिळायची. नाही, पण त्या मॅचला त्यांनी चांगली बॉलिंग केली आणि एकाच ऍक्च्युली कोलॅप्स झाला. आणि पण ती अमेझिंग मॅच आहे, सॉलिड मॅच. आणि थोडं मागे गेलो तर टाईट टेस्ट. हो त्याच्याबद्दल आपण बोललो होतो गेल्या. टाईट नाही, टाईट आणि त्या टाईट टेस्ट बद्दल तू म्हटलास, ती पण म्हणजे एकदम हिस्टॉरिक टेस्ट होती. कारण पूर्ण हिस्ट्रीमधली फक्त दुसरी टाईड टेस्ट. आणि त्याचा जो शेवटचा दिवस होता तो पण एकदम सीसा होता, कारण आपल्याला चेस करायला त्यांनी टार्गेट दिलं. गावस्कर अप्रतिम खेळले आणि नंतर शेवटच्या तासाभरामध्ये सगळंच कोलॅप्स झाला, चित्र पालटलं. चेन्नईच्या टेस्टचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तिथलं हवामान इतकं टेस्टिंग असतं ह्युमिडिटीमुळे. प्लेयर्सच्या शारीरिक क्षमतेची कसोटी किंवा कस पाहणारा असं. आणि त्याच मॅचला माझ्यामध्ये डीन जॉन्स डबल केले आणि ऑलमोस्ट कोलॅप्स झाला. करेक्ट. नाही, इनफॅक्ट म्हणजे तो म्हणजे त्याचं चालू असताना सुद्धा तो भयंकर अवघडच परिस्थिती होती त्याची. आणि त्यावेळेला त्यांनी ॲक्च्युली असं म्हणतात की त्यांनी ॲलन बॉर्डरला रिक्वेस्ट केली होती की मी रिटायर होऊ का. आणि मग बॉर्डरनी त्याला थोडंसं खिजवल्यासारखं केलं होतं की ठीक आहे, मग तू आज जा कुठल्या तरी क्वीन्सलँडरला पाठवून दे. आणि मग त्यांनी चिडून खुनशीनी तो राहिला. आणि असं डीन जोन्सच्या तू बऱ्याच मुलाखती पाहिल्या असतं, त्याच्यात तो म्हणतो की त्या डबल सेंचुरीच्या एका पॉईंट नंतर त्याला काहीच मेमरी नाही आहे. म्हणजे तो इतका खराब कंडिशनमध्ये होता, त्याच्यामध्ये त्यांनी डबल सेंचुरी त्याला हॉस्पिटलाइज केलं होतं त्याच्यानंतर. आणि त्याच्यात परत विक्टोरिया क्वीन्सलँड यांच्यातलं छोटासा हे खुन्नस जी असते त्याच्यात दिसून आली. पण त्याच्या म्हणजे आता तू टाईट शब्द वापरलास, पण त्याच्या काय टाईट नाही त्याच्यामधले जे खेळाडू असं मी म्हटलं की तो शब्द एकदम ऍप्ट होता त्या दृष्टीने. नाही, आणि दुसरी लक्षात राहिलेली मॅच म्हणजे भारत पाकिस्तान. म्हणजे सचिनची तर फारच. म्हणजे आणि हर्षा भोगलेंनी त्यांच्या मुलाखतीत सांगितलं की त्या शेवटच्या पीसमध्ये जेव्हा आपण ऑलमोस्ट हारत होतो, शेवटचे 2 खेळाडू तेव्हा ते कॉमेंट्रीला होते ऑन एअर ही वॉज. आणि ते म्हणले मला अशक्य झालं कॉमेंट्री करणं. आणि नंतर म्हणजे मला कसं मी माझा स्वतःला आवरलंय माझं मला माहिती आहे असं त्यांनी सांगितलं. आणि ज्या पद्धतीची बॅटिंग सचिनने केली त्या सगळ्या
पूर्ण match मध्ये. मॅचमध्ये आणि इतक्या कठीण परिस्थितीत हातात बॉल वळतात ज्याला प्रचंड बॉल वळतात आणि सगळ्यात नुसतं ॲट हिज पीक होता लिटरली टेस्टिंग आवर बॅट्समॅन. पण आता त्या मॅचबद्दल मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की आपण सगळेजण सचिनच्या त्या इनिंगबद्दल खूप त्याच्या आठवणी काढून त्याच्याबद्दल बोलतो, कौतुकाने बोलतो. पण शाहिद आफ्रिदीची इनिंग म्हणजे तिसऱ्या इनिंग मधली पाकिस्तानच्या दुसऱ्या इनिंग मध्ये त्यांनी 140 रन केल्या होत्या त्या टर्निंग विकेटवरती आणि खऱ्या अर्थाने त्यांनी पाकिस्तानला ड्रायव्हर सीटमध्ये नेलं. आणि तू पाकिस्तानची टोटल बघितलीस तर त्यांनी काहीतरी एक 280-90 रन्स केले आणि त्याच्यातले 140 रन्स आफ्रिदीच्या म्हणजे त्यांनी. आणि त्याची दुसरी टेस्ट होती. सो त्याचं जे पुस्तक आहे आफ्रिदीचं त्याच्यामध्ये त्यांनी हे लिहिलं आहे की त्यावेळेला ॲक्च्युली इंटरनली टीममध्ये त्याला किती विरोध होत होता वगैरे वगैरे म्हणजे पाकिस्तानचं त्यांचं आपापलं जे पॉलिटिक्स असतं अशा परिस्थितीमध्ये त्यांनी ती इनिंग्स केली. सो त्याच्याबद्दल मला असं वाटतं फार बोललं जात नाही फार कुठे. दॅट वॉज ऑल्सो वन ऑफ द बेस्ट काउंटर अटॅक. येस, वन ऑफ द बेस्ट काउंटर अटॅक्स. येस, ॲब्सोल्युटली. नाही आणि तू आत्ता टेस्ट मॅच बद्दल बोललास तसं काही वनडेजही खूप मेमोरेबल आहेत. तुला आठवत असेल तर इंडिपेंडन्स कपची एक मॅच होती जिथं सईद अनवरने 194 मारला आपला म्हणजे कुठला त्यांनी बसून आणि त्याच्यातला एक तू जेव्हा मग हवामानाबद्दल बोललास तर तो 50-55 नंतर तो रनर घेऊन खेळला आणि स्टील तो 194 पर्यंत त्याने आपल्याला मारला. आणि अनेक वर्ष तो रेकॉर्ड माझ्या मते होता ना हायेस्ट वनडेचा. अनेक वर्ष तो रेकॉर्ड ऍक्च्युअली नंतर तो सचिननेच मोडला वाटतं जेव्हा 200 केलं तेव्हा. आणि त्या मॅचमध्ये म्हणजे तो ऑलमोस्ट 50 वगैरे झाल्यावरच त्यांनी आफ्रिदीला रनर म्हणून बोलावलं होतं सईद अनवर. आणि त्याच्यामध्ये नंतर म्हणजे छोटासा किस्सा असा झाला की आपण चेस करत होतो तेव्हा तेंडुलकर लवकर आउट झाला. आकिब जावेदनी त्याला आउट केलं ते माहितीच आहे. आणि द्रविड चांगला खेळला आणि त्यांनी 100 केल्या त्या मॅचला. तर खेळता खेळता त्यांनी रनर मागवला द्रविडनी आणि तेंडुलकर रनर म्हणून आला पण होता. पण म्हणजे असं काही इंजरी झाली नव्हती त्याला असं पाकिस्तानी टीमचं म्हणणं होतं म्हणून त्यांनी त्याला डिनाय केला रनर आणि त्याच्यावरनं थोडी बाचाबाची दोन्ही टीम्समध्ये झाली. आणि अजून एक वनडे पण चेन्नईची आठवते म्हणजे 87 साली हो आय थिंक 2 रननी हरलो. एक रननी हरलो आणि सिद्धूनी त्या मॅच मध्ये सॉलिड बॅटिंग केली. सिद्धू म्हणजे तुफानच सुटला, बॅटिंग केली. सो त्या 1987 ची जी तू म्हणतोय ना वर्ल्ड कप भारत ऑस्ट्रेलियाची पहिली मॅच तर त्याच्यामध्ये पण एक किस्सा सांगायचा तर असा झाला होता की ऑस्ट्रेलियाची ॲक्च्युली टोटल 268 झाली होती जेव्हा इनिंग संपली तेव्हा. आणि डीन जोन्सनी खेळताना एक शॉट मारला तो ॲक्च्युली 6 का 4 असं डाऊट होता आणि नंतर त्यातले ते 2 रन वाढले. हां तर त्यावेळेला फिल्डरनी ती बाउंड्री म्हणून सांगितलं होतं आणि पूर्वी तशी प्रथा होती की फिल्डर सांगेल ते अंपायर कॉल द्यायचा. आणि नंतर लंचमध्ये असं सांगण्यात आलं की नाही ती ॲक्च्युली 6 होती. आणि कपिल आपला जो कॅप्टन होता त्यांनी ते ऐकलं मानलं. सो 268चा 270 झाला आणि आपण एका रननी हारलो 269 झाली असते तर कदाचित आपण म्हणजे आपण जिंकलो असतो ना कारण त्यांनी 68 केला होता. आणि त्याच्यामध्ये पण म्हणजे कसं आता योगायोग असतो की 86ला जस्ट एका वर्ष आधी ती टाईट टेस्ट झाली होती चेन्नईला. लास्ट ओव्हरमध्ये मणिंदर सिंग आउट झाला होता. या मॅचमध्ये सुद्धा शेवटच्या ओव्हरला 6 रन पाहिजे होत्या. मणिंदर सिंग स्ट्राईकला सरप्राइझिंगली त्यांनी 2 डबल काढल्या म्हणजे 4 रन काढल्या आणि जिंकायला 2 रन असताना बोल्ड झाला स्टीव्हच्या बॉलिंगला. आणि 92 साली परत जेव्हा गॅबावर वर्ल्ड कपची मॅच झाली ती पण आपण 1 रनने हारली. म्हणजे असे हा रनआउट झाला श्रीनाथ रनआउट झाला ती पण फारच आयकॉनिक मॅच होती आणि एकदम टची आहे ती मॅच. चेन्नई बद्दल आता आपण एवढं सगळ्या कथा सांगितल्या. आता अजून एक महत्वाचं आणि ऑफकोर्स चेन्नईतली आयकॉनिक व्हेन्यू म्हणजे इडन गार्डन. आणि बाय शेअर साईज म्हणजे आपल्याकडे एवढं कॅपॅसिटी असणारं ग्राउंडच नव्हतं. आणि बऱ्याच खेळाडूंना आपण ऐकलं की तिथे जाताना 1 लाख लोक आजूबाजूला असून त्यांच्या त्या सगळ्या म्हणजे आपल्या लोकांना प्रोत्साहन आणि समोरच्या लोकांवर येणारं दडपण या दोन्ही गोष्टी तिथल्या रिझल्टवर नक्कीच परिणाम करतात. ट्रू. आणि इडन गार्डन्स आणि कॉन्ट्रोवर्सी या दोन्ही गोष्टी म्हणजे हँड इन हँड म्हणतात तसं आहे. मगाशी एक गोष्ट सांगायची राहिली की म्हणजे कॉन्ट्रोवर्सी इडन गार्डन्सवरनं मला आठवलं की चेन्नईबद्दल आपण बोललो
तिथलं चेन्नईचं क्राऊड सुद्धा एकदम युनिक आहे, त्याच्याबद्दल आपण सांगायला पाहिजे. एकदम स्पोर्टिंग स्पिरिट असणारा क्राऊड आहे ऍब्सोल्युट खऱ्या अर्थाने. आणि म्हणजे मला जे कायम लक्षात राहतं ते ती 99ची मॅच हरल्यावर स्टँडिंग ओवेशन दिलं. हा पाकिस्तानच्या टीमनी सगळ्या ग्राउंडला राऊंड मारली आणि तेव्हा आपल्या लोकांनी स्टँडिंग ओवेशन दिलं चेन्नईच्या क्राऊडने. इट वॉज क्वाईट मेमोरेबल. सो म्हणजे चेन्नईच्या क्राऊड बद्दल बोलतानाच क्राऊड ट्रबल हा कलकत्त्यामध्ये अनेकदा म्हणजे कलकत्त्याला अनेकदा हे घडलेलंच आहे. आणि 96 वर्ल्ड कप तर आता काय 96 वर्ल्ड कप तर सगळ्यांना माहिती आहे, काय बोलणार. पण दुसरा आठवता म्हणजे ती टेस्ट मॅच होती पाकिस्तानची आणि सचिन रनआउट झाला ती 99 ला. आणि त्या मॅच नंतर पण तिथे ऑलमोस्ट दंगलच झाली. आणि ते थोडंसं कॉन्ट्रोवर्शियल पण होतं ना की तो रनआउट झाला तेव्हा पाकिस्तानने त्याला परत बोलवायला पाहिजे होतं असं बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं. कारण की हा आय थिंक शोएब अख्तर मध्ये उभा राहिल्यासारखं झालं होतं, धडक झाली त्यांची. आणि म्हणजे किती योगासारखं म्हणा की त्याचा तो बाउंड्रीवरचा थ्रो डायरेक्ट हिट लागला, डायरेक्ट त्यांनी थ्रो केला. हा खरा योग की पाकिस्तानी डायरेक्ट हिट संपला लागला. खरोखर योगा. आणि मग ते एवढं तिथे रायटिंग झालं की सगळं ग्राउंड मोकळं केलं. आणि हे लोकांनी परत बाहेर आले, अझर आणि सचिन माझ्या मते. अझर कॅप्टन होता ना. करेक्ट. आणि त्यांनी सांगितलं की शांत व्हा आणि आम्हाला गेम सुरू पण आय थिंक सगळं ग्राउंड रिकामं करायला लागलं आणि मग उरलेली मॅच त्यांना पूर्ण करायला लागली आणि आय थिंक आपण हरलोच पुढे. ते झालं. पण म्हणजे पण दुसरं त्या मॅचचं वैशिष्ट्य म्हणजे शोएब अख्तरने ते दोन अफलातून यॉर्करवर गोल काढले ते कमाल. आणि तेंडुलकर आणि द्रविड म्हणजे कसलेले फलंदाज. आणि त्याच्यातलं द्रविडचा जो बॉल आहे ना, म्हणजे द्रविडला टाकलेला तो ऍक्च्युली अनप्लेएबल आहे. म्हणजे तो खऱ्या अर्थाने यॉर्क झालेला आहे. तेंडुलकरचा थोडा तो असा स्विंग होऊन डायरेक्ट फुल टॉस बसल्यासारखा बसलाय. पण द्रविडचा बॉल अनप्लेएबल आहे ॲब्सोल्युटली. तिथे पण म्हणजे तो टर्निंग पॉईंट ठरला, कारण द्रविड आणि तेंडुलकर बॅक टू बॅक गेले आणि आपण बऱ्यापैकी मोमेंटम मध्ये खेळत होतो आणि मग आपलं लीड पण आपण हे कमी झालं. आता तू त्या मॅचचा उल्लेख केलाच तर जाता जाता सांगायची गोष्ट म्हणजे पुस्तकातलं काही नाही त्या पुस्तकातलं काही नाही. पण पहिल्या दिवशी पहिल्या सेशनमध्ये पाकिस्तानवर ॲट सम 30 for 6 आणि त्याच्यावरनं त्यांनी थोडं ढकलत 180-90 रन्सपर्यंत नेली पहिल्या इनिंगमध्ये गाडी त्यांची. आणि ॲटलिस्ट दे हॅड अ चान्स. अदरवाईज म्हणजे हे पण क्रेडिटेबल आहे की म्हणजे देवर लिटरली डाऊन अँड आउट. SMGची पण कलकत्त्याबद्दल एकदम अशी म्हणजे लव्ह हेट म्हणतात अशी एक रिलेशनशिप आहे ना. ॲब्सोल्युटली. आणि म्हणजे एकीकडे ते म्हणतात की मला रसगुल्ले वगैरे खूप आवडतात, पण ॲट द सेम टाइम मला कलकत्त्याला खेळायला आवडत नाही. पण ऍक्च्युली त्यांनी अशी म्हणजे काय म्हणतो आपण वाव किंवा शपथ घेतली होती आफ्टर अ पॉइंट की मी कलकत्त्यामध्ये वाव म्हणजे इंग्लिश मधलं इंग्लिश मधली वाव घेतली होती की मी कलकत्त्यामध्ये खेळणार नाही म्हणून. आणि म्हणजे ते घेतल्यानंतर 1986-87 मध्ये जेव्हा पाकिस्तान भारतात आले होते, जी सिरीज आपण हरलो शेवटची, ती बँगलोरची टेस्ट वगैरे, तेव्हा ते खेळले नाहीत ती टेस्ट. हो, तेव्हा ती जी इडन गार्डन्सला टेस्ट झाली ते त्यांनी त्याच्यातनं माघार घेतली आणि मग ऑब्व्हियसली बाकीच्या टेस्ट खेळले. पण त्याच्यामध्ये पण एकदा असं झालं होतं की ते कॅप्टन असताना आय थिंक इंग्लंड विरुद्ध की डिक्लेअरच करत नव्हते ते. आणि क्राऊड इतकं चिडलं होतं की ॲक्च्युली एका पोलीस ऑफिसरने येऊन त्यांना सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर डिक्लेअर नाही केलं, लवकर खेळा तरी किंवा डिक्लेअर करा तरी, तर ॲक्च्युली ते रायट होईल म्हणून. आणि मग इव्हेंच्युअली त्यांनी डिक्लेअर केलं आणि मग ती ड्रॉ झाली मॅच. तो भाग वेगळा नाही. पण इडन गार्डन्स ह्या सगळ्या कॉन्ट्रोवर्सी बाजूला ठेवलं तर एक चांगली कौतुकास्पद गोष्ट म्हणजे 1987 वर्ल्ड कपची फायनल, ज्याच्यात इंडिया नसताना सुद्धा त्यांनी पूर्ण पॅक स्टेडियममध्ये खूप चांगल्या पद्धतीने होस्ट केलं. ऑस्ट्रेलिया इंग्लंड फायनल. आणि म्हणजे मला वाटतं की ती फायनल महत्त्वाची एवढ्यासाठी की म्हणजे त्याचा थोडासा बॅकड्रॉप की जेव्हा भारताने होस्ट करायचं ठरवलं वर्ल्ड कप, तेव्हा इंग्लंडमधले बरेचसे लोक जरा क्रिटिकल होते की भारताला जमेल नाही जमेल, पहिल्यांदाच सबकॉन्टिनेंटमध्ये एवढीच मोठी स्पर्धा होती. आणि खऱ्या अर्थाने त्या फायनल नंतर एवढे 90,000 लोक पॅक्ड भारत नसताना म्हणजे ऑस्ट्रेलिया इंग्लंड फायनल पाहायला आले म्हटल्यावर खऱ्या अर्थाने त्या लोकांनी मान्य केलं की इंडिया विल बी द नेक्स्ट बिग सेंटर म्हणून. आता बाहेरच्या पण ग्राउंड बद्दल बोलूया ना जरा. इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, वेस्ट इंडिज. पण त्याच्या आधी मला ब्रेबॉन बद्दल थोडं बोलायचं होतं. आहेच का तुमचं? ठीक आहे, बोला. नाही, ब्रेबॉन बद्दल एवढ्यासाठी की आपण जरी वानखेडेला एक प्रीमियर व्हेन्यू
भारतातला मानत असलो Yes. तरी ब्रेबॉनवर खूप भारताचे मेमोरेबल विजय आहेत किंवा पूर्वीच्या लोकांना ब्रेबॉनबद्दल खूप कौतुक आहे, म्हणजे आपल्या आधीच्या पिढीतल्या लोकांना सुद्धा. आणि विशेषतः म्हणजे वानखेडे का आलं तर म्हणजे CCI आणि मुंबई क्रिकेट असोसिएशन यांचं टसल कॉन्फ्लिक्ट आणि विजय मर्चंट जेव्हा CCIचे प्रेसिडेंट होते आणि मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजे तेव्हा बॉम्बे क्रिकेट असोसिएशनचे शेषराव वानखेडे, तर त्यावेळेला याला मुंबई क्रिकेट असोसिएशनला फ्री पासेस आणि तिकीट्स द्यायला यांनी नकार दिला CCIनी. आणि मग चिडून त्यांनी मग स्वतःचं वेगळं स्टेडियम उभारलं की असं होऊ नये म्हणून. तर रिसंटली याच्यामध्ये ब्रेबॉनवरची महत्त्वाची किंवा आठवणारी मॅच म्हणजे ॲक्च्युली 2 मॅचेस. एक म्हणजे तुला आठवत असेल हिरो कपमध्ये वेस्ट इंडिज आणि साऊथ आफ्रिका मॅच झाली होती, त्याच्यात जॉन्टी रोजनी 5 कॅचेस घेतले होते, ती ब्रेबॉनला होती. आणि मग 96 साली जेव्हा वानखेडेवरती त्यांनी ते डे नाईटचे पिलर्स उभारले वर्ल्ड कपसाठी, कारण आधी डे नाईट नव्हतं वानखेडेला, त्यावेळेला मग जेव्हा न्यूझीलंड भारतात आले होते तेव्हा शेवटची मॅच जेव्हा सिरीज 2-2 टाईड होती ती मॅच ब्रेबॉनवरती होती. आणि त्यामुळे ब्रेबॉनचं जे एक स्टँड आहे त्याला AFS बॉबी तलदार खान त्यांचं नाव कॉमेंटेटर आपले रेडिओ कॉमेंटेटर जुने त्यांचं नाव दिलेलं आहे. सो मला वाटतं की हे खूप रेअर असेल एखाद्या कॉमेंटेटरचं नाव एखाद्या स्टँडला किंवा त्याच्या प्रवेशद्वाराला दिलेलं आहे. ट्रू, इट इज क्वाईट रेअर. आणि ब्रेबॉनचा जेव्हा हिरक महोत्सव होता म्हणजे काय म्हणतो आपण डायमंड जुबिली राईट 60 वर्ष झाल्यावर, तर त्यावेळेला भारत इंग्लंड टेस्ट मॅच ही ब्रेबॉनला ठेवायचं त्यांचं चाललं होतं विच इज 2008. आणि मग ते 26/11चा हल्ला झाला जेव्हा इंग्लंड आले होते तेव्हा, आणि मग ती मुंबईची टेस्ट हलवावी लागली आणि मग ते नंतर मोहाली आणि चेन्नईला झालं. नाही ती मॅच ॲक्च्युली खरं ब्रेबॉनला होणार होती. आणि मग 2009ला त्यांनी मग नंतर मॅच घेतली. पण मग ब्रेबॉन परत टेस्ट व्हेन्यू म्हणून थोड्या मॅचेस झाल्या तिथे. बाहेरचा व्हेन्यूज म्हणलं की असं प्रत्येक देशाचा एक असं बालेकिल्ल्यासारखा एक व्हेन्यू असतोच, म्हणजे फोर्ट्रेस. म्हणजे ऑस्ट्रेलियाचा इतके वर्ष गॅबा होता फॉर एक्झाम्पल, किंवा वेस्ट इंडिजचा 60 वर्ष बार्बेडोस होता, आणि इंग्लंडचा एजबॅस्टन आहे सध्या. एजबॅस्टनला ते टेस्ट आता मागच्या ॲशेसमध्ये माझ्यामध्ये जवळजवळ 30-32 वर्षांनी हरले. सो प्रत्येक देशाचा असं एक फोर्ट्रेस असतो आणि त्याच्याशी निगडीत पण काही गोष्टी असतात. कराचीचंही तसंच आहे. हां, येस, कराची ऑल्सो पाकिस्तानचा फोर्ट्रेस आहे. करेक्ट. पण ह्याचं जे आहे कॅबाचं ते काहीतरी वेगळंच आहे, म्हणजे कॅबा आणि ऑस्ट्रेलिया हे नातं वेगळंच आहे काहीतरी. करेक्ट. आणि मे बी आता गॅबाला म्हणजे आता त्यांचा तो बालेकिल्ला पडलाय म्हटल्यावरती मे बी इट इज अन इंडिकेशन की आय थिंक त्यांची आता उतरती काळा थोड्या दिवसासाठी का होईल सुरू आणि आय थिंक असंच वेस्ट इंडिजचंही झालं होतं. 94 साली इंग्लंडने जेव्हा त्यांना हरवलं बार्बाडोस केन्सिंग्टन ओव्हलला, त्याच्यानंतर असं म्हणतात की दॅट वॉज स्टार्ट ऑफ देअर डिबॅकल. व्हेरी ट्रू. सो तू मगाशी कराचीबद्दल म्हणालास ना, तर कराची खरंच पाकिस्तानचं क्रिकेटिंग फोर्ट्रेस होतं. नॅशनल स्टेडियम कराचीचं. आणि त्या म्हणजे ऑलमोस्ट पहिले 40-45 वर्ष ते तिथे एकही टेस्ट हरले नव्हते पाकिस्तान. आणि नंतर नासिर हुसेनची टीम जेव्हा तिथे गेली होती इंग्लंडने त्यांना पहिल्यांदा हरवलं त्यावेळेला. त्याचं वर्णनही त्यांनी त्याच्या पुस्तकात केलं नासिर हुसेननी. त्यांनी असं लिहिलं की ती मॅच संपताना म्हणजे अजूनही त्याचं यूट्यूबवरती आपण पाहिलं ना व्हिडिओ, तर लिटरली पिच डार्क झालं होतं. म्हणजे तो म्हटला मी ड्रेसिंग रूमकडे पाहिलं तर मला फक्त ड्रेसिंग रूममध्ये काही मिणमिणते दिवे दिसत होते. आणि अशा ह्याच्यामध्ये ते फायनली, कारण शेवटच्या दिवशी त्यांना चेस करायचा होता इंग्लंडला, तेव्हा पाकिस्ताननी एकदम स्लो गोईंग टॅक्टिक्स सुरू केले आणि वेळ काढूपणा सुरू केला. आणि अंपायर्सनी म्हणजे इंग्लंडच्या लकीली ते अलाव केलं नाही आणि मॅच चालू ठेवायला लावली. सो तो एकदम किर्र अंधारामध्ये ॲक्च्युली त्यांनी ती मॅच जिंकली. आणि आत्तापर्यंत ॲक्च्युली म्हणजे किती कराचीमध्ये टेस्ट सुरू होऊन 70 वर्ष झाली, ते फक्त 2दा हरलेत. दुसरी मॅच कुठली? बहुतेक साऊथ आफ्रिकेविरुद्ध हरले 2006 त्या सुमारास.